नमस्कार मंडळी, मी केतन चावून सगळ्यांचं स्वागत करतो मराठी ट्रॅव्हलरमध्ये. तर मंडळी, बरेच दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ नाहीच आहे, त्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगतोच. सो आता आपले डेली ब्लॉग्स असतील, त्याच्यामध्ये लाईफस्टाईल ब्लॉग असतील. सो तुम्हाला मी दिवसभरामध्ये जे काही करत असतो ते तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल. आता सध्या मी नाश्ता करून जाणार आहे थोडा मार्केटमध्ये काही सामान आणायचं आहे. त्यानंतर तुमची थोडी गप्पा मारतो आणि मी कधी काय व्हिडिओ दाखवू शकत नव्हतो तर त्याबद्दलही सांगतो. चला. चला तर आता निघालो आहे बाजारामधून थोडं सामान आणायचं आहे. फ्रेश क्रीमचं पॅकेट आणायचं आहे आणि दही आणायचं आहे. तर ॲक्च्युली आज ब्लॉग पण सुरू केलं. त्यामध्ये एक चांगली गोष्ट झाली की माझी बहीण केक बनवत होती. आज केकची पण एक ऑर्डर होती. होममेड केक्स बरेच जण घेतात कारण आता बाहेर कुठे मिळत नाही केक, त्याच्यामुळे. सो चला आज तुम्हाला केक पण बघायला मिळेल बनवत. चला बाजारात जाऊया. ये अपना ये क्या चालू फ्रेश क्रीम है दही है, दही का पैकेट वाला. काही सामान नाही मिळत आहे. बऱ्याच ठिकाणं फिरायला लागतात. आता चौथं बघूया कुठे कुठे मिळत आहे का. हाँ दही है, पैकिंग वाला है क्या? ऐसा ओपन में है. किस है दही? 22 रुपये का पाव. 22 रुपये का पाव किलो दो ना. पाव किलो तो ना. सो आता इथे मला दही मिळालेलं आहे. फक्त ओपनमध्ये मला पॅकेट हवं होतं, पण ठीक आहे ओपन तर ओपन. कारण पुढे जाऊन परत मिळेल की नाही माहीत नाही, मग मी आत्ताच घेऊन ठेवतो. खूप दिवसानंतर असे व्लॉग वगैरे करतो, त्याच्यामुळे थोडेसे गोंधळ होत आहेत. आत्ता ते दुकानामध्ये दही घेताना शूट करत होतो, मग शूट करून डायरेक्ट निघायला लागलो आणि त्याला मी पैसेच द्यायचं विसरलो. तर काय तर नवीन आता सुरू केल्यासारखं वाटतं चॅनल. चला दही तर मिळालेलं आहे. बघूया आता फ्रेश क्रीम हवी होतं आपल्याला. हे एक जरा मोठं दुकान आहे, ते कदाचित मिळू शकतं फ्रेश क्रीम. सो बघूया. फ्रेश क्रीम है क्या? 2 पैकेट में फ्रेश क्रीम है. लाइन से आइए, आपका नंबर. इथे फ्रेश क्रीम आहे त्यांनी सांगितलं. सो फ्रेश क्रीम मिळून जाईल. तर मला इथे दिसत नव्हती कुठे, त्यामुळे त्यांना जाऊन इथे विचारलं पहिलं. तर मग इथे ॲटलीस्ट मला थांबायला लागला नाही, दुसऱ्या दुकानात गेलं असं. चला पटकन आपल्याला 2 गोष्टी मिळाल्या. जे जे सामान हवं होतं ते मिळाले. आता आणखीन एक गोष्ट होती की एक व्हिपिंग क्रीम येते केक बनवण्यासाठी. सो ती बऱ्याच दिवसापासून आम्ही ट्राय करतो, पण मिळत नव्हती. कारण मिळत नव्हती. आत्ता पण मिळते की नाही मला माहीत नाही, कारण अमूलचे सगळे प्रोडक्ट्स आत्ता मुंबई डिलिव्हर होतच नाही आहेत बिकॉज ऑफ दिस कोरोना इश्यू. तर म्हणजे त्यांची फॅक्टरी जी आहे ती गुजरातला आहे, त्याच्यामुळे इकडे त्यांच्या वेअरहाऊसला काही येतच नाही सामान. आता इथे एक आमच्याकडे अमूलचा होलसेलर आहे, तो त्याकडे जाऊन बघतो आहे. त्याकडे आत्ता तरी आलं आहे की नाही. आलं असेल तर बरंच आहे. सो चला ज्या होलसेलरकडे आपल्याला यायचं होतं तो सध्या बंद आहे. सो चला आता आपलं काम तर झालेलं आहे. आपण जरा घरी हे सामान ते मिळणारच नाही आहे, बाकी काही घ्यायचं नाही आहे. आता घरीच जावं लागेल. भरपूर जास्त गरमी आहे बाहेर, त्यामुळे जरा दिसतच असेल तुम्हाला. आता डायरेक्टली घरी आंघोळीला जायचं. तर आंघोळ वगैरे झालेली आता.
आता जेवायची पण वेळ झालेली आहे, कारण मी उठलेलं 11:30 वाजता. सो त्यामुळे आता जवळपास 1-1:30 वाजलेले आणि जेवून घेतो आणि त्याच्यानंतर थोडं दुपारीच म्हणजे केक वगैरे बनवणार तुम्हाला दाखवतो. चला जेवण घ्या. तर आता जेवण तर झालेलं आहे, आता केक बनवायला सुरुवात करतो आहे. चला बघूया केक कसं बनवतो तुम्हालाही दाखवतो. केक बनवून तर आता जवळपास झालेलं आहे, म्हणजे क्रीम वगैरे चालू आणि थोडंसं डिझायनिंग बाकी आहे. पण मध्ये थोडंसं मी दाखवू शकलो नाही कॅमेऱ्याची बॅटरी डेड झाल्यामुळे. त्याच्यामुळे आता मंडळीतून जे एक सगळ्यांना माहिती होतं की मी इतक्या दिवसापासून व्हिडिओ टाकत नाही आणि ट्रॅव्हल व्लॉग्स नाही करत आहे. तर मी ट्रेकिंग वगैरे करतोच आहे, पटकन करतो आहे. जर मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल तर मला समजलं नाही, इंस्टाग्रामवर सगळ्या त्या अपडेट्स असतात माझ्या. पण ह्या सगळ्या कामांमध्ये बरेचदा मी ट्रेक लीडला किंवा एखाद्या संवर्धनाच्या मोहिमेच्या लीडलाच असतो. त्यामुळे तिथे त्या कामाला जास्त वेळ द्यावा लागतो. त्या व्हिडिओसाठी व्हिडिओ शूट वगैरे करण्यासाठी इतका वेळ मिळत नाही. नुसतंच व्हिडिओ शूट करणं असं नसतं, बऱ्याच गोष्टी त्यामागे चालत असतात डोक्यामध्ये. त्यामुळे इतकं कधी जमत नव्हतं. सो त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. पण आत्ता सध्या आपल्याकडे भरपूर वेळ आहे, लॉकडाऊनमुळे काही काम नाही आहे, घरीच आहे. त्यामुळे मी डेली ब्लॉग्स टाकायचा प्रयत्न करतो आहे. प्रयत्नामध्ये मी जरूर टाकेनच आणि त्याच्या पुढे नंतरही आपल्याला ही गोष्ट कंटिन्यू होईल. जरी माझ्या सगळ्यानंतर मोहिमा जरी सुरू असल्या, त्याच्यामध्ये मी डेली ब्लॉग्स म्हणजे लाईफस्टाईल ब्लॉग्स आणि त्याचबरोबर ट्रेकिंगचे व्हिडिओही टाकणार आहे. सो या सध्या मी विचारामध्ये. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? एक छोटासा ब्लॉग होता, तरी तुम्हाला जर हा आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला नक्की कसा वाटला हा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मित्रांशी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.